हॅलो. हॅलो. नमस्कार साहेब. हॅलो. नमस्कार म्हटलं साहेब. हां, नमस्कार. साहेब तुम्ही काल अंदाज दिला होता की रात्री लाईट पैसे किडे आले तर पाऊस येणार. तुमचा अंदाज एकदम तंतोतंत खरा ठरतोय. तुम्ही हं. सांगितल्याप्रमाणे पाऊस आलाच तर सर पुढील काय अंदाज आहे आता? 30 तारखेपर्यंत आहे चांगली. 30 तारखेपर्यंत हा पाऊस उघडत देणार नाही, आहे की नाही? नाही. सर आमच्या जालना जिल्ह्यात कसं राहील वातावरण? जास्त आहे नंतर. हा, जास्त आहे. जालना जिल्ह्यात जास्त पाऊस होणार का? बीड आणि परभणी सगळीकडेच आहे. आपल्या महाराष्ट्रात सगळीकडेच. हो. आणि साहेब ते चक्रीवादळ येणार आहे म्हणते, ते चक्रीवादळ येणार आहे का नाही? पाऊस येणार आहे. चक्रीवादळ येणार नाही का? नाही. शेतकऱ्यांना काही घाबरून जाण्याची चिंता नाही, काही कारण नाही हो. सांग. हो. बरं बरं बरं, चालतंय, ठीक आहे, धन्यवाद सर.